सुखायू आयुर्वेद आणि पंचकर्म क्लिनिक रत्नागिरी सर्व प्रकारचे पंचकर्म म्हणजेच बस्ती, वमन, विरेचन, जलौका, वचरण, नस्य, शिरोधारा, उत्तरबत्ती, कटिबस्ती आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तैलधारा, विद्याकर्म, अग्निकर्म या सर्व सुविधा एकाच छताखाली दिल्या जातात। आमची वैशिष्ट्ये पंचकर्म करण्यासाठी ऍडमिट करण्याची सोय, ऑटोमॅटिक शिरोधारा मशीनद्वारे शिरोधारा, लहान मुलांसाठी सुवर्णप्राशन, स्त्री व पुरुषांसाठी स्वतंत्र पंचकर्म थेरपिस्टची सुविधा, केरळचे वैशिष्ट्य असलेली तैलधारा येथे केली जाते। मणक्यांच्या आजारांवरती विना ऑपरेशन, विना टाके व चिरफाड न करता विशेष आयुर्वेदिक पद्धतीने खात्रीशीर उपचार। म्हणूनच कोणतेही ऑपरेशन करण्यापूर्वी, कोणताही जॉईंट रिप्लेस करण्यापूर्वी पुन्हा विचार करा आणि सुखायू आयुर्वेद आणि पंचकर्म सेंटरला नक्की भेट द्या, कारण शेवटी कृत्रिम ते कृत्रिम असतं। स्थळ डॉक्टर प्रदीप खाटे, BAMS MD पंचकर्म स्पेशालिस्ट, डॉक्टर प्राजक्त घाटे, BHMS ICR पुणे, सुखायू आयुर्वेद आणि पंचकर्म क्लिनिक, यशोदीप कॉम्प्लेक्स, फ्लॅट नंबर 109, सॅमसंग शोरूमच्या वर, शिवाजीनगर, रत्नागिरी। मोबाईल नंबर 8275 39 24 30। लोकसभा निवडणुकीत रत्नागिरी सिंधुदुर्गचा उमेदवार हा कमळ निशाणीचा असणार असा दावा जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी केला। आज स्वातंत्र्यवीर सावरकर यांची पुण्यतिथी आहे आणि त्यानिमित्ताने पुण्यतिथीनिमित्त स्वातंत्र्यवीर सावरकरांना एक विनम्र अभिवादन करतो आणि आजच्या पत्रकार परिषदेला आपण सुरुवात करू। गेल्या शनिवारी म्हणजे 17 आणि 18 या 2 दिवसात दिल्लीमध्ये एक राष्ट्रीय अधिवेशन झालं भारतीय जनता पार्टीचं। या अधिवेशनामध्ये साधारणतः 11,000 देशातल्या भारतीय जनता पार्टीचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते। माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी असतील, अमित शहाजी असतील, नड्डाजी असतील, सगळ्याच मान्यवरांनी या अधिवेशनाला मार्गदर्शन केलं आणि एका अर्थाने लोकसभेचं बिगुल वाजलं त्या दिवशीपासून असं म्हणायला हरकत नाही। गेल्या 10 वर्षामध्ये जी काही सरकारने कामं केली आहेत, जे काही चांगले विषय हाती घेतले आहेत, त्या सगळ्यावर एक सांगोपांग चर्चा त्या अधिवेशनामध्ये झाली आणि तिथून निघताना प्रत्येक कार्यकर्ता जे जिल्हाध्यक्ष पदाच्या वरचे सगळे पदाधिकारी होते ते सगळेजण निवडणुकीच्या पूर्ण त्या भूमिकेत शिरून सगळ्यांनी आपला प्रवास सुरू केला। त्याच अनुषंगाने भारतीय जनता पार्टीने काही क्लस्टर केले लोकसभेचे, मावळ, रायगड आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग अशा 3 लोकसभा मतदारसंघांचा एक क्लस्टर आहे, ग्रुप आहे आणि या ग्रुपमध्ये लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने जे काही कार्यक्रम घ्यायचे आहेत त्याची एक सुरुवात झाली। पहिलाच कार्यक्रम, पहिलाच उपक्रम किंवा पहिलंच अभियान जे दिलं आहे ते 27 आणि 28 या 2 दिवसामध्ये या 3 लोकसभेत गोव्याचे मुख्यमंत्री माननीय प्रमोद सावंत यांचा दौरा नियोजित आहे 27 आणि 28 ला आणि त्या दौऱ्यामध्ये 6-7 प्रकारचे कार्यक्रम आहेत। बूथस्तरीय कार्यकर्ता संमेलन आहे, समाजातील प्रबुद्ध म्हणजे जो इलाइट क्लास एक आहे, प्रबुद्ध लोकांचं संमेलन आहे, विविध ऐतिहासिक स्थळांना भेटी आहेत, मान्यवरांच्या भेटी आहेत, मोर्चा आणि आघाड्या तिथे आहेत, त्या आघाड्यांचं मेळावे आहेत, असे अनेक कार्यक्रमांचं एक संच आहे एका अर्थाने आणि ते सगळं करत येताना हा सगळा प्रवास पनवेलवरून सुरू होईल आणि 28 ला दुपारी 3 वाजता सिंधुदुर्ग भारतीय जनता पार्टीच्या आयोजनातून आपण बूथस्तरीय कार्यकर्ता महासंमेलन आपण RPD कॉलेजच्या मैदानावर दुपारी 3 वाजता आयोजित केलेला आहे। साधारणतः 4,000 कार्यकर्त्यांची, बूथच्या कार्यकर्त्यांची उपस्थिती अपेक्षित आहे आणि त्या दृष्टीने संपूर्ण जिल्हाभर आमच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांचा प्रवास झाला या महासंमेलनाच्या निमित्ताने। आपल्याकडे रचना अशी आहे की आपल्याकडे 918 बूथ आहेत, त्या बूथवर 1+10 अशी कार्यकारिणी आहे
अधिक 20 पन्ना प्रमुख आहेत, म्हणजे एका बूथवर 30 अशी भारतीय जनता पार्टीची रचना पूर्ण आहे. याच्या जोडीला ही 3-3 बूथ घेऊन एका कार्यकर्त्याकडे, प्रमुख कार्यकर्त्याकडे, लोकप्रतिनिधी वगैरे असलेल्या कार्यकर्त्याला आपण जबाबदारी दिली, त्याला सुपर वॉरियर म्हणतात. 330 सुपर वॉरियर आहेत, सुपर वॉरियर. आणि शक्ती केंद्र प्रमुख 217 आहेत. सुपर वॉरियर किती? 330. शक्ती केंद्र प्रमुख आहेत 217. अशी ही सगळी संघटनात्मक आपली रचना आहे. तर हा मेळावा हा बूथवर काम करणाऱ्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचं संमेलन आहे. जाहीर जसा मेळावा असतो, सगळी लोक येतात, तसं नाही. संमेलन आहे, वेगळ्या पद्धतीचे आहे. त्यामुळे पूर्ण संघटनात्मक स्वरूप याचं असेल. याच्याबरोबर आपल्याकडे आपलं बेसिक जसं भारतीय जनता पार्टी आहे तसं आपल्याकडे 7 मोर्चे आहेत. अशा पद्धतीने 4,000 कार्यकर्त्यांचं संमेलन संपूर्ण जिल्ह्याचं आहे. विशेष आपण या विधानसभेत करतोय, त्यामुळे या विधानसभेत त्याचं हे जास्त आहे, म्हणजे इथल्या महत्व जास्त आहे. आपण सगळ्याच विधानसभेमध्ये एक एक मोठा कार्यक्रम करतो. म्हणजे मागच्या वेळेला बावनकुळे साहेब आलेले तेव्हा आपण कर्तव्य कार्यक्रम केला. आता चित्रताई परवा येणार ते पुढात करतो. म्हणजे सगळीकडे कार्यक्रम व्हावा आणि ते एक वातावरण व्हावं म्हणून या निमित्ताने पूर्ण सगळी तयारी झालेली आहे. सन्माननीय चव्हाण साहेब यांच्यासोबत उपस्थित राहणार आहेत. राणे साहेबांचं अधिवेशन किंवा बाकी सगळं हे नसेल तर राणे साहेबांना सुद्धा या मेळाव्याला आपण हे करू. याच्यामध्ये या क्लस्टरचे प्रमुख आहेत बाळासाहेब पाटील रायगडचे आणि अतुल काळसेकर. प्रदेशाचे सरचिटणीस आहेत विक्रांत पाटील. आणि आपल्या लोकसभेचे निवडणूक प्रमुख आहेत प्रमोदजी जठार. ही सगळी प्रदेश स्तरावरची मंडळी आहेत. त्याचबरोबर तेली साहेबांच्या नेतृत्वातच हा मेळावा इथे हे महासंमेलन मेळावा आहे. तेली साहेबांच्या नेतृत्वाखालीच आहे आणि त्यांच्याच आयोजनाखाली इथे आहे. निलेशजी राणे, नितेशजी राणे, या सगळ्यांच्या हे सगळेजण उपस्थित राहणार आहेत. आमचे सरचिटणीस महेश सारंग आणि मनोज नाईक आहेत, संजू परब आहेत. सगळीच पदाधिकारी मंडळी, बाळू देसाई आहे. ही सगळी पदाधिकारी मंडळी गेले 8 दिवस याची जोरदार तयारी करत आहेत. त्यामुळे अशा पद्धतीचं हा एक कार्यक्रम आपला आहे जो निवडणुकीसाठी पूर्ण आमच्या कार्यकर्त्यांना ज्या काही टिप्स द्यायच्या, ज्या काही गोष्टी करायच्या, त्या सगळ्या महासंमेलनाच्या निमित्ताने आपण सुद्धा आपल्या माध्यमातून थोडंसं सगळ्या की ज्या 160 लोकसभा देशभरातल्या भारतीय जनता पार्टी कधी जिंकल्या नव्हत्या किंवा बाय फ्लूक एखाद्या वेळेला जिंकलेल्या, त्याचं एक लोकसभा प्रवास योजना म्हणून आम्ही तयारी करतोय. याला 2 वर्ष झाली. त्यामुळे साहजिकच आमची तयारी 2 वर्षापासून आहे आणि ती स्थिती पण आहे. जर लोकप्रतिनिधित्व बघितलं, इथे बघितलं, रत्नागिरीतलं पण आणि आता जे निर्माण झालं ते बघितलं तर भारतीय जनता पार्टीचं एक दावेदारी याच्यावर आहेच. त्यामुळे पहिल्यापासून आमच्या सगळ्या नेत्यांचं, राणे साहेबांपासून ते जिल्हाध्यक्ष म्हणून मी शेवटचा टप्पा, या सगळ्यांचंच म्हणणं आहे की कमळ या निशाणीवरच आपण ही निवडणूक हे करणार. आता ते सगळं जवळपास फायनल होत आलेलं आहे. कारण जरी आपण महायुतीमध्ये असलो तरी तिन्ही पक्षांचं जे बलाबल आहे, जी संघटनात्मक रचना आहे, हे सगळं बघितलं जातं आणि त्यामध्ये भारतीय जनता पार्टी सरसच आहे हे कोणी मान्य करा. आणि दुसरं राहिलं उमेदवारीचं, आपले वरचे नेते आहेत ते कोणाला देतील त्याला. भारतीय जनता पार्टीची स्थिती अशी आहे की कमळ निशाणी फक्त हवी आहे. उमेदवार कोणी असला तरी तो 100% त्यांचा जो कोण उमेदवार असेल त्याच्यावर चांगल्या मात्राने विजय मिळेल. जनता पार्टीचे जे नेते आहेत ना ते कॅपेबल आहेत. त्यामुळे दुसरा कोण उमेदवार आमची निशाणी देणं एवढं काय हे नाहीच आहे, गरज नाहीये त्याची. काही एक्सेप्शनल गोष्टीमध्ये असते, आपल्याकडे त्याची गरज आहे. अशी विधानं कोण करतो ज्याला भीती आहे, ज्याने सगळा अभ्यास केला की आता या 6 विधानसभा आहे त्यामध्ये शेखर निकम आहे, त्यांची ताकद आहे. या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तर 3 मतदारसंघामध्ये आपली ताकद आहे. लक्षात आलं ना, किरण सामंत आणि त्यांचं एक हे आहे. त्यामुळे ही सगळं महायुतीची ताकद आहे सगळ्या मतदारसंघात. त्यांच्याकडे 2च हे आहेत मतदारसंघ आहे. तर त्यामुळे एकच दूर वैभव मालिकाने. त्याच्यामुळे त्यांना भीती वाटते. त्यामुळे त्याची काहीतरी विधानं करतायत. राणेंना घाबरायचं कारण काहीच नाही ना. माधवराव आमचे नेतेच आहेत, पण माधवराव आता प्रदेशावर काम करतायत, प्रदेशाचे उपाध्यक्ष आहेत.
आमचंही साधारणतः असं म्हणणं होतं की जर विचार झाला तर इतकी वर्ष काम केलं, माधवरावांना राज्यसभेची संधी मिळावी आणि ती मिळाली नाही. बऱ्याच वेळेला या सगळ्यात उलगवणी त्यांना दिली जाते. त्यामुळे असतं ना, एखाद्या वर्षी इतकी वर्ष प्रामाणिकपणे काम केल्यानंतर असं चिरंजीवाला वाटणं साहजिकच आहे, कारण त्याने आपलं अख्खं आयुष्य भारतीय जनता पार्टीसाठी समर्पित केलं. त्याच्यामुळे त्यांनी म्हटलं असेल, पण पक्ष आहे, भारतीय जनता पार्टी आहे, त्यामुळे निश्चितच कुठे ना कुठे त्याला संधी मिळेल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.